नमस्कार मैत्रिणींनो, मी अंजली धर्माधिकारी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण बघूयात की क्लीनअप कसे करायचे। क्लीनअप हा फेशियलला पर्याय म्हणून वापरला जातो। क्लीनअपच्या अगदी सोप्या स्टेप्स आहेत ज्या वापरून आपण आपल्याला फेशियल सारखा ग्लो चेहऱ्यावर आणू शकतो। त्यासाठी आपण क्लिन्झिंग करणार आहोत, स्क्रब करणार आहोत, स्टीम घेणार आहोत, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करणार आहोत। त्याच्यानंतर आपण एखादा मास्क लावणार आहोत, एक मॉइश्चरायझर किंवा ॲलोवेरा जेल वापरून आपण क्लीनअप कसे करणार आहे ते बघणार आहोत। चला तर मग सुरू करूया। सगळ्यात आधी मी आता चेहऱ्यावर लावणार आहे क्लिन्झिंग मिल्क। क्लिन्झिंग मिल्कने आपला चेहरा एकदम क्लीन होतो। डर्ट, धूळ, माती जी आहे आपल्या चेहऱ्यावर बसलेली ती पूर्णपणे क्लीन होते। म्हणून आधी आपल्याला क्लिन्झिंग मिल्कने क्लीन करायचे असते। मी इथे मला आवडणारे क्लिन्झिंग मिल्क घेतले आहे, जे ॲलिना कंपनीचे आहे। तुम्ही कोणतेही घेऊ शकता। आपल्याला सर्क्युलर मोशनमध्येच नेहमी मसाज करायचा असतो क्लिन्झिंग मिल्कने, परंतु क्लिन्झिंग मिल्क आपल्याला चेहऱ्यावर मुरवायचे नाही। ते एक 5 मिनिटांचा मसाज करून आपल्याला आपला चेहरा वॉश करून घ्यायचा असतो। क्लिन्झिंग मिल्क निवडताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची असते की ती ऑइली स्किनसाठी आहे का ड्राय स्किनसाठी आहे का ऑल स्किनसाठी आहे। आता आपले 5 मिनिटांचे क्लिन्झिंग मिल्क करून झाले आहे, तर आता आपण कॉटनने पुसून घेऊयात। कॉटनऐवजी तुम्ही ओल्या स्पंजने चेहरा पुसून घेऊ शकता। मी मात्र नेहमी कॉटननेच माझा चेहरा क्लेन्झिंग मिल्क नंतर क्लीन करत असते। तुम्ही बघू शकता की माझा चेहरा किती क्लीन झाला आहे ते। जर तुम्ही तुमचा चेहरा कॉटनने पुसून घेत असाल तर तो थोडासा ओला केला तरीही चालतो किंवा तो ड्राय असेल तरीही चालतो। आता आपली दुसरी स्टेप आहे स्क्रब। स्क्रब आधी पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचे, नंतर सर्क्युलर मोशनमध्ये परत नाकावर, हनुवटीवर, गालांवर, कपाळावर म्हणजेच डोळ्यांचा एरिया सोडून पूर्ण चेहऱ्यावर आणि गळ्यावर आपल्याला स्क्रब करून घ्यायचे आहे। 2 ते 3 मिनिटांपेक्षा जास्त स्क्रब तुम्ही करू नका, कारण त्याने आपली स्किन लाल पडण्याची जास्त शक्यता असते। आता मी माझा हात थोडासा ओला करून घेतला होता आणि परत थोडा सर्क्युलर मोशनमध्येच मसाज करत आहे। कोरड्या चेहऱ्यावर आपल्याला स्क्रब यूज करायचे नाही आहे। चेहरा थोडासा ओला ठेवूनच आपल्याला स्क्रब करायचे आहे। स्क्रब करून झाल्यानंतर मी माझा चेहरा वॉश करून लगेचच स्टीम घेतली आहे। मी इथे रेडीमेड स्टीमर वापरला आहे। जर तुमच्याकडे रेडीमेड स्टीमर नसेल तर तुम्ही एका पातेल्यात पाणी गरम करून त्याने पण स्टीम घेऊ शकता। स्टीम ही आपल्याला 2 ते 3 मिनिटांचीच घ्यायची आहे। स्टीम घेतल्यानंतर आता आपण लगेच ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढून घेऊयात। ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढण्यासाठी मी इथे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करण्याची पिन घेतली आहे। ती बाजारात तुम्हाला 10 ते 20 रुपयांमध्ये किंवा पेडिक्युअर मॅनिक्युअरच्या किटमध्ये इझिली अवेलेबल होईल। स्टीम घेतल्यानंतर आपले ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स इझिली रिमूव्ह होतात। आपल्याला हळूहळू नाकावरचे, हनुवटीवरचे आणि कपाळावरचे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करून घ्यायचे आहेत। ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स थोडे जपून रिमूव्ह केले गेले पाहिजेत। आता मी माझ्या चेहऱ्यावर टोनरचा स्प्रे करत आहे। आपले जे ओपन पोर्स झाले आहेत ते बंद करण्यासाठी टोनर आणि मास्कचा आपल्याला बराच फायदा होतो। इथे ऑरेंज पील पावडर आणि विटॅमिन ई ची कॅप्सूल जी आहे ती पाण्यात मिक्स करून ब्रशच्या मदतीने पूर्ण चेहरा आणि गळ्यावर लावून घेते आहे। मास्क लावण्याचा फायदा असा आहे की आपले जे ओपन पोर्स झालेले आहेत चेहऱ्यावरचे ते बंद करण्याचे काम मास्क करतो, म्हणून मास्क लावणे अत्यंत गरजेचे आहे। तुमची खूप ड्राय स्किन असेल तर तुम्ही मास्क न लावता फक्त टोनरचा 1-2 वेळा स्प्रे केलात आणि चेहऱ्यावर डॅब डॅब केले तरीही चालते। ऑरेंज पील पावडरऐवजी तुम्ही चंदन पॅक लावू शकता, मुलतानी माती लावू शकता किंवा तुम्हाला आवडणारा एखादा रेडीमेड पॅक किंवा हिमालयाचे बरेचसे पॅक अवेलेबल आहेत ते तुम्ही वापरू शकता। त्याचेही बरेच छान रिझल्ट आहेत। मास्कमध्ये मी विटॅमिन ई ची कॅप्सूलसुद्धा टाकली होती। त्याने आपली स्किन नरिश्ड होते, थोडी मऊ पडायला मदत होते, म्हणून मी इथे विटॅमिन ई कॅप्सूल वापरली होती। त्याच्याऐवजी तुम्ही फेशियल कॅप्सूल्स पण आपल्या मास्कमध्ये वापरू शकता। त्यांनी थोडा एक्स्ट्रा ग्लोही येतो। आपल्या 10 ते 20 मिनिटांनंतर आपण आपला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे। चेहरा वॉश करताना आधी चेहरा परत एकदा ओला करून थोडा मसाज करून मगच चेहरा वॉश करायचा आहे। त्याने आपण आपला जो पॅक लावला आहे त्याचा चांगला रिझल्ट आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो आणि आपण जो मास्क लावला आहे तो धुवून काढायलाही आपल्याला जास्त त्रास होत नाही।
आता मी माझा फेस प्लेन पाण्याने धुवून घेत आहे। तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की माझा चेहरा किती छान आणि तजेलदार झाला आहे। टॉवेलने हळूहळू आपण आपला चेहरा पुसून घ्यायचा आहे। फेस आता कोरडा झाल्यानंतर इथे मी ॲलोवेरा जेल वापरत आहे। ॲलोवेरा जेल ऐवजी तुम्ही एखादी मॉइश्चरायझिंग क्रीमसुद्धा लावू शकता। तर आजचं आपलं क्लीनअप हे पूर्ण झाले आहे। तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा। भेटूयात अशाच पुढच्या एखाद्या व्हिडिओसोबत।